नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी अस्सल मालवणी झणझणीत असं हिरव्या मिरचीचं टोमॅटोचं सार घेऊन आलेलो आहोत। तेव्हा हे टोमॅटोचं सार कसं करायचं यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच चॅनलवरील इतरही मालवणी पारंपरिक पदार्थ नक्की बघा। धन्यवाद। आज मी तुम्हाला टोमॅटोचं सार आम्ही कसं करतो ते दाखवणार आहे। तर आम्ही 3 माणसं आहोत, दोन वेळेचं करणार आहे सार मी। तर मी 6 टोमॅटो घेतलेत। आता हे टोमॅटो स्वच्छ मी धुवून घेतलेत आणि हे चांगलं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी उकडायला ठेवणार आहे। मागच्या वेळेला तुम्हाला आम्ही दाखवलं होतं की टोमॅटो कापून ते मिक्सरला लावून नंतर एकदम फोडणी करायची, पण हे जरा वेगळ्या पद्धतीचं आहे। तर हे टोमॅटो मी काय करणार आहे, 10 मिनटं जरा उकळून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यावर टोमॅटोच्या वरची साल आहे ना, ती साल आपोआप निघेल आणि नंतर जो टोमॅटोचा गर असतो तो आपण मिक्सरला लावायचा आहे। तर हे बघा, तर असं टोमॅटोला असे 2 छेद पाडून घ्यायचे आहेत आणि हे आपण ह्याच पाण्यामध्ये आपण ते 10 मिनटं उकळून घेणार आहोत। आणि मग ते मी बऱ्याच जण टोमॅटो सार करताना हे मसाला किंवा मिरची घालतात, लाल मिरची। तर मी असं मला हिरव्या मिरचीचं टोमॅटो सार दाखवणार आहे। तर ह्याच्यात मी 6 टोमॅटो घेतलेत। हे टोमॅटो मी आता गॅसवरती 10 मिनटासाठी उकडत ठेवणार आहे। हे बघा, वरती मी झाकण ठेवते। आता बघा 10 मिनटं झाली आहेत। हे बघा, त्या टोमॅटोची साल आपल्याला वरती आलेली दिसते, होय ना। बस चला, आपण हे जास्त उकळायचं नाही, कारण आपल्याला नंतर सार जे आपण फोडणीला घालणार ते आपण ते उकळवणार आहोत, की नाही। तर आता मी गॅस बंद करते आणि हे थंड व्हायला देते। मग थंड झाले की ह्या टोमॅटोच्या वरची साल आपण काढायची आहे आणि तो फक्त गर राहणार आहे ना, तो गर आपण मिक्सरला लावून घ्यायचा। तर नंतर कसं थंड होऊ दे, नंतर तुम्हाला पुढे दाखवते। हे बघा, टोमॅटो उकडलेले ना, ते आपण थंड करून घेतलेत। कसं त्याच्यावरची साल येते, ती आपण साल ही काढून घ्यायची आहे आणि नंतर हा जो आतमधला गर आहे ना, ह्या गराचे लहान लहान तुकडे करून ते मिक्सरला लावून घ्यायचे आहेत। आणि हे पाणी आहे ना, मी उकडून घेतलं ते तसंच ठेवणार आहे। ते आपण आमटी जेव्हा वाढवणार ना, जे फोडणं घातल्यानंतर वाढवायची असते आपल्याला आमटी, तर हे पाणी वापरणार आपण। हे बघा, साल काढले टोमॅटो बघा हे, आणि मी साली काढले आणि त्यासुद्धा बघा पाणी घेऊन ना स्वच्छ त्याच्यामध्ये हे असं जरा पिळून घेणार आहे। ह्या सालीला लागलेला जो गर असेल ना, तो सुद्धा ह्या पाण्यामध्ये उतरेल आणि मग हे आपण असं पिळून घ्यायचं ह्या साली सगळ्या आणि ह्या साली टाकून द्यायच्या। पण हा जो खाली लाल असा रस आला आहे ना, तो आपण सारामध्ये वापरायचा आहे, म्हणजे फुकट घालवायचा नाही तो। हे बघा, ह्या पद्धतीने असं तो पिळून घ्यायचा आणि हे पाणी आहे ना, ते आपण ह्या पाण्यात ओतून ठेवूया। आता ह्या ज्या टोमॅटो आहेत त्याच्या मी छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला लावायचं आहे ना आपल्याला, म्हणून मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचे। आधी वाटप लावायचं आणि वाटप बारीक झालं की त्याच्यामध्ये हे घालून हे पण बारीक करायचे। हे मी आता बारीक कशाला करते, तर पटकन मिक्सरला बारीक व्हायला पाहिजे ना, म्हणजे टोमॅटो, त्याच्यासाठी मी हे बारके त्याचे तुकडे करून घेते। आणि रोज रोज आपल्याला डाळी खाऊन कंटाळा येतो ना, म्हणजे आता सोमवार मंगळवार म्हणजे मासे खायचे दिवस नसतात त्यावेळेला, मग तेव्हा थोडंसं आंबट गोड हे आपल्याला टोमॅटो सार चवीला पण छान लागतं, त्याच्यावर भात खायला छान वाटतो। आपण हे भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो टोमॅटो सार, समजलं काय। तर बघा, 6 टोमॅटो घेतले मीडियम आकाराचे, हो की नाही। त्यासाठी मी हा अर्धा कांदा घेतला आहे, अर्धा कांदा। आणि ह्या छोट्या छोट्या अशा या 6 मिरच्या आहेत, 1 इंच आलं आहे, 4-5 लसणीच्या पाकळ्या आहेत, हे कोथिंबीर आहे। आणि हा ओला नारळ आहे ना, तो अर्ध वळस त्यातला अर्धा घेतला आहे। नंतर ही हळद घालायची त्याच्यामध्ये आणि आपण याला धणे घालणार आहोत। 1 चमचा, हा मीडियम आकाराचा 1 चमचा धणे घातले आहेत। आणखीन थोडीशी आपण त्याच्यामध्ये बडीशेप घालणार आहोत। बडीशेपमुळे त्यात एक वेगळी चव येते बघा, अगदी पाव चमचा बडीशेप घालणार। आणि हे सगळं मिश्रण आहे ना, मी मिक्सरला लावून घेते। आणि नंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा जेव्हा आतमध्ये घालणार, हे वाटप बारीक वाटून झाल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला दाखवते। बघा, मिश्रण असं बारीक झालं आहे। आपण हिरवी मिरची घातल्यामुळे असं हिरवा कलर आला आहे, समजा ना। आपण लाल मिरचीचं किंवा लाल मिरची पूड टाकून नेहमीच टोमॅटो सार करतो, पण तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीचं दाखवते।
त्याची चव पण जरा वेगळी होईल बघा. आणि हा टॉमॅटो मी बारीक केला होता ना, हा टॉमॅटो मी घालते आणि आपण हा बारीक करून घेऊया टॉमॅटो. फोडणीसाठी मी टोप ठेवला आहे, गरम होईल तो. आता मी 2 चमचे तेल घालते. फोडणी करायची आपल्याला त्याच्यासाठी. आता हे तापलं की आपल्याला मोहरी घालायची आहे पहिल्यांदा. थोडंसं चिमूटभर जिरं घालूया आणि हिंग जास्तीचा थोडा, चांगली चव यायला पाहिजे झणझणीत म्हणून. आणि 4 लसणीच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. हा बघा, लसणीच्या पाकळ्या मी चांगल्या चेचून घेतले आहेत आणि कढीपत्ता. हळद वगैरे आपण घातलेली आहे. हे बघा, हे मिश्रण मी मिक्सरला लावल्यानंतर त्याचा कलर बघा. चांगलं असं ढवळून घ्यायची आपल्याला फोडणी. कढीपत्ता आणि लस्सीचा वास, चांगला सुवास येतो बघा. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण हे वाटप घातलं, खोबरं आणि सगळं ते मिक्स केलेलं आणि हे काय ते टॉमॅटो, की आपण हे ह्या फोडणीमध्ये ओतायचं. बरं, झाकण ठेवायचं लगेच. चांगलाच त्याचा फोडणी करतात. आता हे आपण मिक्सरचं भांड्यात जर आपल्याला पाणी घालायचं आहे, हो की नाही, ते पाणी आपण मगाशी काढून ठेवलं होतं टॉमॅटोचं, ते पाणी घालून चांगलं असं धुवून घ्यायचं मिक्सरचं भांडं. आणि आपल्याला जसं पातळ हवं आहे, टॉमॅटोचं जरा जास्त घट्ट बरं लागत नाही, पण जरा पातळच करायचं. तर हे बघा, आता चांगलं आपण हे ढवळून घेऊया. हा बघा, अजून थोडं पातळ करायला हवं, घट्टच झालं आहे. थोडंसं मी पाणी घालते. आता हे चांगलं उकळायला द्यायचं. चांगलं अगदी 4-5 मिनटं चांगलं उकळलं पाहिजे, म्हणजे त्यातला टॉमॅटोचा कच्चापणा, म्हणजे वाटपाचा कच्चा वास निघून जाईल. पण चांगलं आपण हे उकळून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये उकळून चांगलं शिजलं 5 मिनटानंतर, की नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये 4 कोकमं आणि थोडीशी कोथिंबीर वरून घालणार आहोत. आता मी मीठ घालते चवीप्रमाणे. असंही भेंडीचं पण सार करतात. हो, भेंडीचं करतात सार. भेंडीचं सार करताना त्याला मिरची पावडर किंवा अख्खी लाल मिरची असेल, लाल मिरची, ती असं ह्याच पद्धतीने करायचं. आणि भेंडी थोडीशी भाजून घ्यायची आणि ती भेंडी त्यामध्ये सोडायची, की त्याचं पण सार म्हणजे छान लागतं. तर आता आपण हे चांगलं उकळण्यासाठी आपण हे ठेवून देऊया. गॅस मी तर वाढवते, मगाशी फोडणीसाठी मी कमी केला. आता हे मी झाकण लावते. पण झाकण लावल्यानंतर आपण मध्ये लक्ष द्यायचं आहे, नंतर काय होईल, ओते जाईल ना, म्हणून आपण काय करायचं, झाकण ठेवल्यानंतर मध्ये बघत राहायचं आहे. तर हे 5 मिनटाने सार आपलं तयार होईल. हे बघा, 2-3 मिनटं झाली आहेत आणि टोमॅटोच्या सारला छान अशी उकळी आली आहे. छान असा त्याचा सुवास दरवळतो आहे. तर अजूनही ते उकळायला पाहिजे ना, अजून थोडा वेळ. अजून 2 मिनटं, 3च मिनटं झाली आहेत. अजून 2 मिनटं चांगला घेतला. हिरवेपणा आहे ना त्या मिरचीचा, टोमॅटोचा, तो निघून जायला पाहिजे. आणि चांगलं उकळू दे. की मग आपण फक्त त्याच्यामध्ये ते काय घालायचं आहे, कोकम आणि हे कधी कोथिंबीरच घालायची आहे, की आपलं सार तयार झालं आहे. हे बघा, आता आपलं टोमॅटोचं सार चांगली उकळली आहे. त्याला 5 मिनटं चांगलं उकळून ते तयार झालेलं आहे. फक्त याचा बघा, हे आपण ओली मिरची घातल्यामुळे थोडासा याचा फेंट कलर आला आहे, होय ना. आणि लाल मिरची घालतो, सुकी मिरची किंवा मिरची पूड घालतो, त्याच्यामुळे एकदम लाल लाल भडक दिसतं. पण चवीमध्ये याच्यात थोडासा फरक आहे. तुम्ही अशा प्रकारचं सार करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसं लागतं ते. तर आता आपलं सार तयार झालं आहे. हे बघा, ही 4 मी कोकमं घालते, कारण टॉमॅटो आंबट असतो, पण त्याला साराची जी चव आहे ती कोकमं घातल्यामुळे येते. आणि थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि गॅस आता बंद करते. आपलं टोमॅटोचं सार आता खाण्यासाठी तयार झालं आहे. तर मित्रांनो, गरमागरम असं टोमॅटोचं सार हिरवी मिरची घालून केलेलं, अगदी माशाच्या सारासारखंच ते लागतं. तुम्ही नक्की करून बघा.
ते कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.